ಅಗಜಾನನ ಪದ್ಮಾರ್ಕಂ ಗಜಾನನ ಮಹರ್ನಿಶಂ ಅನೇಕದಂತಂ ಭಕ್ತಾನಾಂ ಏಕದಂತಮುಪಾಸ್ಮಹೆ. ನಮೋ ನಮಃ. ಆಪ್ ಸಭಿ ಜ್ಯೋತಿಷ್ಶಾಸ್ತ್ರಾನುರಾಗಿಯೋ ಕಾ ಜ್ಯೋತಿಷ್ಶಾಸ್ತ್ರ ವಿಶಿಷ್ಟ ಪಾಠ್ಯಕ್ರಮ ವಿಶ್ವವಿದ್ಯಾಲಯ ಅನುದಾನ ಪರಿಯೋಜನಾಕ್ಕೆ ಅಂತರ್ಗತ ಪ್ರದತ್ತ ಮೂಕ್ ಪರಿಯೋಜನಾಕ್ಕೆ ಅಂತರ್ಗತ ಬೃಹತ್ ಜಾತಕ ಗ್ರಂಥಕ್ಕೆ 34ವೇ ಅಧ್ಯಾಯ ಜಿಸ್ಕಾ ಶೀರ್ಷಕ ಹೇ ನಷ್ಟ ಜಾತಕ ವಿಚಾರ. ಮಿತ್ರೋ, ಈ ಅತ್ಯಂತ ಮಹತ್ವಪೂರ್ಣ ಹೇ ಔರ್ ವರ್ತಮಾನ ಸಮಯ ಮೇ ಅತ್ಯಂತ ಪ್ರಾಸಂಗಿಕ ಹೇ. ಕ್ಯೂಂಕಿ ಇಸ್ ಗ್ರಂಥ ಕಿ ವಿಶೇಷತಾ ಹೀ ಯಹ ಹೇ ಕಿ ನಷ್ಟ ಜಾತಕ ಕಿ ವಿವೇಚನಾ ಸರ್ವಪ್ರಥಮ ಆಚಾರ್ಯ ನೇ ಕಿ. ವರ್ತಮಾನ ಸಮಯ ಮೇ ಆಪ್ ದೇಖಿಯೇ ಐಸೆ ಕೈ ಹಮಾರೆ ಸಾಮನೆ ಪಕ್ಷ ಆತೆ ಹೇ ಜಬ್ ವ್ಯಕ್ತಿ ಕೋ ಅಪ್ನೆ ಜನ್ಮ ಕಾ ಅಪ್ನೆ ಸ್ಥಾನ ಕಾ ಅಪ್ನೆ ಕಾಲ ಕಾ ಸ್ಪಷ್ಟ ಜ್ಞಾನ ಅಪ್ನಾ ನಿರ್ಧಾರ ನಹೀ ಹೋ ಪಾತಾ. ಅತಃ ಐಸಿ ಸ್ಥಿತಿ ಮೇ ಉನ್ಕೆ ಲಿಯೇ ಹೋರಾ ಸ್ಕಂಧ ಅಪ್ರಾಸಂಗಿಕ ಹೋ ಜಾತಾ ಹೇ. ಅತಃ ಐಸಿ ಅಪ್ರಾಸಂಗಿಕತಾ ಸೆ ದೂರ್ ಕರ್ನೆ ಕೆ ಲಿಯೇ ಸರ್ವಜನ ಸುಲಭ ಕರ್ನೆ ಕೆ ಲಿಯೇ ಹಮಾರೆ ಆಚಾರ್ಯೋ ನೇ ಏಕ್ ಅತ್ಯಂತ ವೈಜ್ಞಾನಿಕ ಪದ್ಧತಿ ಕಾ ಆವಿಷ್ಕಾರ ಕಿಯಾ ಜಿಸ್ಕಾ ನಾಮ ನಷ್ಟ ಜಾತಕ ಪದ್ಧತಿ. ಜಾತಕ ಕೆ ಕುಂಡಲಿ ನಿರ್ಮಾಣ ಹೇತು ವಸ್ತುತಃ ಜನ್ಮಕಾಲ ಸ್ಥಾನ ಇತ್ಯಾದಿ ಕಿ ಅವಶ್ಯಕತಾ ಗಣಿತೀಯ ಪ್ರಕ್ರಿಯಾ ಕಾ ಪ್ರಾರಂಭ ಕರ್ನೆ ಹೇತು ಅನಿವಾರ್ಯ ಹೇ. ಪರಂತು ಅಧಿಕಾಂಶ ಲೋಗೋ ಕೆ ಪಾಸ್ ಜನ್ಮ ಕಾ ನಿಶ್ಚಿತ ಸಮಯ ಜನ್ಮ ಕಾ ನಿಶ್ಚಿತ ಸ್ಥಾನ ಜನ್ಮ ಕಾ ನಿಶ್ಚಿತ ಕಾಲ ಜ್ಞಾನ ನಹಿ ಹೋತಾ ಹೇ. ಕಿಸಿ ಭಿ ಕಾರಣೋ ಸೆ ಕೈ ಕಾರಣೋ ಸೆ ಯಹಾಂ ತಕ್ ಪಾಯಾ ಗಯಾ ಹೇ ಶೋಧ ಕೆ ಅನುಸಾರ ಕಿ ಕೇವಲ 20-30% ಜಾತಕ ಹೀ ಅಪ್ನಾ ಜನ್ಮ ವಿವರಣ ಸಹಿ ಸಹಿ ಜಾನತೆ ಹೇ. ಅತಃ ಅಧಿಕಾಂಶ ಸಂಖ್ಯಾ ಕೆ ಜನ್ ಜಾತಕ ಕುಂಡಲಿ ನಿರ್ಮಾಣ ಸೆ ವಂಚಿತ ರಹ ಜಾತೆ ಹೇ ಜಿಸ್ಕೆ ಕಾರಣ ಉನ್ಹೇ ಕೇವಲ ಪ್ರಶ್ನ ಕುಂಡಲಿ ಕೆ ಆಧಾರ ಪರ ಅಪ್ನೆ ಜೀವನ ಕೆ ಫಲೋ ಕೋ ಜಾನ್ನಾ ಹೋತಾ ಹೇ. ಅತಃ ಇಸ್ ಜ್ವಲಂತ ಸಮಸ್ಯಾ ಕೆ ನಿದಾನ ಹೇತು ಔರ್ ಈ ಸಮಸ್ಯೆ ಆಜ್ ಸೆ ನಹಿ ಅನಾದಿ ಕಾಲ ಸೆ ಹೇ. ಅತಃ ವರಾಹ ಮಿಹಿರ್ ಜೆಸೆ ಪ್ರಬುದ್ಧ ಆಚಾರ್ಯ ನೇ ಅಪ್ನೆ ಬೃಹತ್ ಜಾತಕ ಗ್ರಂಥ ಮೇ ನಷ್ಟ ಜಾತಕ ನಾಮ ಕೆ ಗ್ರಂಥ ಕಾ ಸಂಕಲನ ಕಿಯಾ ಅಧ್ಯಾಯ ಕಾ ಜಿಸ್ಕೆ ಆಧಾರ ಪರ ಆಪ್ ನಷ್ಟ ಜಾತಕ ಅರ್ಥಾತ್ ಜಿಸ್ ವ್ಯಕ್ತಿ ಕೆ ಜಾತಕ ಕಾ ವಿವರಣ ಹಮೇ ಪ್ರಾಪ್ತ ನಹಿ ಹೇ ಉಸ್ ವ್ಯಕ್ತಿ ಕೆ ಜಾತಕ ಕಾ ನಿರ್ಮಾಣ ಆಪ್ ಇಸ್ ವಿಧಿ ಸೆ ಕರ್ ಸಕ್ತೆ. ಬೃಹತ್ ಜಾತಕ ಕೆ ಮೂಲ ಅಧ್ಯಾಯ ಮೇ 26ವಾ ಅಧ್ಯಾಯ ನಷ್ಟ ಜಾತಕ ಅಧ್ಯಾಯ ಹೇ ಜಿಸ್ಮೇ ಕುಲ್ 17 ಶ್ಲೋಕ ಹೇ ಔರ್ ಇನ್ 17 ಶ್ಲೋಕೋ ಮೇ ನಷ್ಟ ಜಾತಕ ಕಾ ಪ್ರಾಮಾಣಿಕ ವಿವೇಚನ ಆಚಾರ್ಯ ನೇ ಕಿಯಾ ಹೇ ಔರ್ ಇಸ್ಕಾ ಪ್ರಯೋಜನ ಇಸ್ಕಾ ಉದ್ದೇಶ್ಯ ಪ್ರಥಮ ಶ್ಲೋಕ ಮೇ ಹೀ ಆಚಾರ್ಯ ಕಹತೆ ಹೇ. ಆಧಾನ ಜನ್ಮ ಪರಿಬೋಧ ಕಾಲೆ ಸಂಪೃಚ್ಛತೋ ಜನ್ಮ ವರೇದ್ ವಿಲಗ್ನಾತ್ ಪೂರ್ವಾಪರಾರ್ಧೇ ಭವನಸ್ಯ ವಿಂದ್ಯಾತ್ ಭಾವಾನುದಕ್ಷಿಣಗೇ ಪ್ರಸೂತಿಂ. ಅರ್ಥಾತ್ ನ ಹಮ್ ಆಧಾನ ಲಗ್ನ ಜಾನತೆ ಹೇ ನ ಹಮ್ ಜನ್ಮ ಲಗ್ನ ಜಾನತೆ ಹೇ ಐಸಿ ಸ್ಥಿತಿ ಮೇ ಹಮೇ ಉನ್ಕೆ ಪ್ರಶ್ನ ಲಗ್ನ ಕೋ ಆಧಾರ ಬನಾ ಕರ್ಕೆ ನಷ್ಟ ಜಾತಕ ಕಾ ವಿಚಾರ ಕರ್ನಾ ಚಾಹಿಯೇ. ವಿಭಿನ್ನ ಮತೋ ಕಾ ಸಂಕಲನ ಕರ್ಕೆ ಸ್ವರ್ಗೀಯ ಪಂಡಿತ್ ಮುಕುಂದ್ ದೇವಜ್ಞ ನೇ ನಷ್ಟ ಜಾತಕಂ ನಾಮ ಕಾ ಏಕ್ ಸ್ವತಂತ್ರ ಗ್ರಂಥ ಭೀ ಲಿಖಾ ಹೇ ಔರ್ ವೇ ಭೀ ಇಸಿ ಶ್ಲೋಕ ಕೋ ಅಪ್ನೆ ಆಶಯ ಮೇ ಇಸ್ ರೂಪ ಮೇ ಕಹತೆ ಹೇ. ಮುಕುಂದ್ ದೇವಜ್ಞ ನೇ ನಷ್ಟ ಜಾತಕ ಕೆ ವಿವಿಧ ಮತೋ ಕೋ ಸಂಕಲಿತ ಕರ್ಕೆ ಉಸ್ ಗ್ರಂಥ ಮೇ ಭೀ ನಷ್ಟ ಜಾತಕ ಕಿ ವಿಧಿಯೋ ಕಾ ವರ್ಣನ್ ಕಿಯಾ ಹೇ. ಆಧಾನ ಕಾಲೋ ಪ್ರತಿ ಜನ್ಮ ಕಾಲೋ ಇತ್ಯಾದಿ ಶ್ಲೋಕ ಕೆ ಆಧಾರ ಪರ್ ಆಚಾರ್ಯ ಮುಕುಂದ ದೇವಗಿ ನೇ ಭೀ ನಷ್ಟ ಜಾತಕ ಕಾ ಉಲ್ಲೇಖ ಕಿಯಾ ಹೇ. ಅತಃ ಹಮ್ ಇಸ್ ಗ್ರಂಥ ಮೇ ನಷ್ಟ ಜಾತಕ ಕೆ ವಿವಿಧ ವಿಷಯೋ ಕಾ ವಿವೇಚನ ಕರೆಂಗೆ ಔರ್ ಯಹ ಭೀ ಜಾನೆಂಗೆ ಕಿ ಕಿಸ್ ಪ್ರಕಾರ ಹಮ್ ಉತ್ತರಾಯಣ ಸೆ ಪ್ರಾರಂಭ ಕರ್ ಉತ್ತರಾಯಣ ದಕ್ಷಿಣಾಯನ್ ವರ್ಷ ಮಾಸ ಋತು ದಿನ್ ಘಟಿ ಇಷ್ಟ ಕಾಲ ತಕ್ ಹಮ್ ಕಿಸಿ ಭೀ ಜಾತಕ ಕಾ ಉಸ್ಕೆ ಪ್ರಶ್ನ ಲಗ್ನ ಕೆ ಆಧಾರ ಪರ್ ಜಾನ್ ಸಕ್ತೆ. ಅತಃ ಉದ್ದೇಶ ಕೆ ದೃಷ್ಟಿ ಸೆ ಯದಿ ಹಮ್ ದೇಖೇ ಇಸ್ ಗ್ರಂಥ ಕೆ ಉದ್ದೇಶ ಹೇ ಕಿ ಆಪ್ ಬಿನಾ ಗರ್ಭಾಧಾನ ಕಾಲ್ ಬಿನಾ ಗರ್ಭಕಾಲ್ ಬಿನಾ ಜನ್ಮ ಕಾಲ್ ಕಿ ಜಾನ್ಕಾರಿ ಕೆ ಬಿನಾ ಆಪ್ ಜಾತಕ ಕಿ ಗಣನಾ ವಿಧಿ ಸೆ ಪ್ರಶ್ನ ಲಗ್ನ ಕಿ ವಿಧಿ ಸೆ ಆಪ್ ಉಸ್ಕೆ ಜನ್ಮ ಸಮಯ ಕಾ ಧ್ಯಾನ ಕರ್ ಸಕೆ. ದೂಸರಾ ಆಪ್ ಜಾತಕ ಕೆ ಅಯನ್ ಪಕ್ಷ ಮಾಸ ಏವಂ ಋತುಕಾಲ್ ಕಾ ಭೀ ಜ್ಞಾನ ಕರ್ ಸಕೆ. ದಿನ ರಾತ್ರಿ ನಕ್ಷತ್ರ ಲಗ್ನ ಕಾ ಜ್ಞಾನ ಆಪ್ ಕರ್ ಸಕೆಂಗೆ. ಜನ್ಮ ಆಧಾನ ಕಿ ದಿಶಾ ಉಸ್ಕೆ ಸ್ಥಾನ ಕಾ ಬೋಧ ಭೀ ಆಪ್ ಕರ್ ಸಕತೆ. ಜಾತಕ ಕೆ ಜನ್ಮಾದಿ ಕಾ ಸಂಪೂರ್ಣ ಜ್ಞಾನ ಇಸ್ ಅಧ್ಯಾಯ ಮೇ ಆಪ್ ಕರ್ ಸಕತೆ. ಯದಿ ಹಮ್ ರೇಖಾಂಕಿತ ಕರೇ ತೋ ಹಮ್ ನಷ್ಟ ಜಾತಕ ಸೆ ಜಾತಕ ಕೆ ಲಗ್ನ ಕಾ ಜಾತಕ ಕೆ ಸಮಯ ಕಾ ಜಾತಕ ಕೆ ಅಯನ್ ಕಾ ಗೋಲ್ ಕಾ ಪಕ್ಷ ಕಾ ಮಾಸ ತಿಥಿ ಋತು ದಿಶಾ ಅವಸ್ಥಾ ಇತ್ಯಾದಿ ಸಮಸ್ತ ವಿಷಯೋ ಕಾ ಜ್ಞಾನ ಕರ್ ಸಕತೆ. ಅಬ್ ಕ್ರಮಶಃ ವಿಚಾರ ಕರ್ತೆ ತೋ ಬಡಿ ಇಕಾಯಿ ಸೆ ಛೋಟಿ ಇಕಾಯಿ ಕಿ ಓರ್ ಬಢತೆ ಹೇ. ಸರ್ವಪ್ರಥಮ ಅಯನ್ ಋತು ವರ್ಷ ಇತ್ಯಾದಿ ಕಾ ಜ್ಞಾನ ಕಿಯಾ ಜಾತಾ ಹೇ. ನಷ್ಟ ಜಾತಕ ಕಿ ಪ್ರಕ್ರಿಯಾ ಮೇ ಜಾತಕ ಕೆ ಪ್ರಶ್ನಕಾಲ ಕಾ ಅತ್ಯಂತ ಮಹತ್ವ ಹೇ. ಪ್ರಶ್ನಕಾಲ ಕೆ ಆಧಾರ ಪರ್ ಹೀ ಹಮ್ ಇನ್ ವಿಷಯೋ ಕಾ ಜ್ಞಾನ ಕರ್ತೆ. ಪ್ರಶ್ನ ಲಗ್ನ ಮೇ ಏಕ ಲಗ್ನ ಕಾ ಮಾನ 30 ಅಂಶ ಕಾ ಹೋತಾ ಹೇ. ಅತಃ 15 ಅಂಶ ಸೆ ಯದಿ ಪ್ರಶ್ನ ಲಗ್ನ ಕಾ ಮಾನ ಕಮ್ ಹೇ ತೋ ಜನ್ಮ ತಿಥಿ ಸೂರ್ಯ ಕೆ ಉತ್ತರಾಯಣ ಮೇ ಉತ್ತರಾಯಣ ಅರ್ಥಾತ್ ಮಕರ ಸೆ ಪ್ರಾರಂಭ ಕರ್ ಮಿಥುನಾಂತ ಪರ್ಯಂತ
तथा प्रश्न लग्न से यदि 15 अंश से यदि अधिक है तो वह दक्षिणायन में होती है, ऐसा हमारे आचरण का। यथा प्रश्न लग्न अगर 15 अंश से कम है तो जातक का जन्म उत्तरायण में, 15 से अधिक है जातक का जन्म दक्षिणायन में होता है। यहाँ यह भी स्मरण है, स्मरणीय है, ध्यान रखना चाहिए कि सूर्य से मकर तक मिथुन होता है और कर्क से धनु तक सूर्य का दक्षिणायन होता है। अंग्रेजी कैलेंडर के अनुसार यदि हम कहें तो लगभग 14 जनवरी से 16 जुलाई तक का काल उत्तरायण काल है और 17 जुलाई से 13 जनवरी तक का काल हमारा दक्षिणायन काल होता है। ठीक इसी प्रकार वराहमिहिर ने इसको स्पष्ट किया है श्लोक में, पूर्वापरार्धे भवनस्य विंध्या। कालांतर में सारावलीकार कल्याण वर्मा भी इसी मत की पुष्टि करते हैं और कहते हैं, प्रश्न काले विलग्नस्य पूर्वार्धे पितरायणे अपरे दक्षिणे ब्रूया जन्म संप्रच्छतो बुधा। अर्थात यदि किसी जातक ने वैशाख चतुर्थी गुरुवार को अपनी नष्ट पत्रिका निर्धारण करने के लिए प्रश्न किया और प्रश्न के समय इष्ट काल के समय जिस समय प्रश्न हुआ उस प्रश्न के समय यदि स्पष्ट सूर्य का मान 23 डिग्री है और लग्न का मान 2-15 या 15 अंश से अधिक है तो जान लीजिए लग्न द्वितीय होरा में है और पूर्वोक्त नियमानुसार उस जातक का जन्म दक्षिणायन में हुआ। इसी क्रम में हम होरा के आधार पर अयन का ज्ञान करते हैं, ऐसा हम कह सकते हैं। ये तदनंतर हम प्रश्न लग्न के दृष्टांत के आधार पर जातक के लग्न के या पंचम या उससे नवम राशि में गुरु को स्थिर कर गुरु के वय के अनुमान से जातक के जन्म का वर्ष ज्ञान करते हैं। तात्पर्य है कि गुरु प्रायः मध्यम राशि से 12 वर्षों में एक भचक्र का भोग करता है, अतः प्रश्न लग्न में प्रथम दृष्टांत में हो तो लग्न की राशि में, द्वितीय दृष्टांत में हो तो लग्न से पंचम राशि में, तृतीय दृष्टांत में हो तो लग्न से नवम राशि में गुरु को मान करके कल्पित करके और वर्तमान समय में गुरु जहां पर है, प्रश्नकालीन गुरु राशि जहां तक है वहां तक गणना करनी चाहिए। तदनंतर प्रश्नकर्ता की आकृति एवं अवस्था के आधार पर हमें 12 गुणित मानों को जोड़कर प्रश्नकर्ता की आयु का, जन्म या उसके वर्ष का निर्धारण करना चाहिए। नष्ट जातक की वर्तमान अवस्था का ज्ञान आप सहजतया मनोवैज्ञानिक रूप से उसकी आकृति, बाल, शरीर, युवा, वृद्ध के तारतम्य को समझकर कर सकते हैं तथा इसका गुणांक हम 12 रखते हैं। आप जानते हैं कि वर्ष के निर्धारण में गुरु वर्ष की भूमिका है और गुरु वर्ष हमारे यहाँ 12 वर्षों के चक्र के आधार पर चलता है। अतः जातक की आयु 1 वर्ष से प्रारंभ कर 2-3-4-5 यदि होती भी है तो उनके फलों को हम क्रमशः द्वादश गुणित कर देते हैं। जैसा कि आप पूरी सारणी में देख सकते हैं, जातक के वर्षादि मानों को हम क्रमशः 12 से गुणित करते हैं तो हमारे पास उनके वयः क्रम के अनुसार वर्धित क्रम में मान प्राप्त हो जाते हैं। लेकिन आपको निर्धारण बहुत ही सूक्ष्मता से बड़े ही व्यावहारिक स्तर पर करना है। तदनंतर हम आए, अब हमारे पास अयन और वर्ष का ज्ञान होने के पश्चात हम आगे के विचार करेंगे। एक छोटा सा उदाहरण लेते हैं यहाँ, जैसे किसी का लग्न 15 डिग्री पर है तो द्वितीय दृष्टांत होने के कारण पंचम स्थान में गुरु हुआ, द्वितीय दृष्टांत होने के कारण पंचम स्थान में अगर जन्मकालीन गुरु हुआ तो पंचम स्थानस्थ जन्मकालीन गुरु और लग्न प्रश्नकालीन गुरु से गणना करने पर अगर मिथुन राशि का लग्न है तो हमें संख्या 9 प्राप्त होती है, क्योंकि आप अगर दृष्टांत द्वितीय दृष्टांत देखेंगे मिथुन राशि का तो मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तुला प्राप्त होता है। तो ये हम इस गणना क्रम से आयु के क्रम में क्रमशः हम 12-12 के गुणांक जोड़ने से उस प्रश्नकर्ता के गत वर्ष का ज्ञान कर सकते हैं। अगर हमने स्वयं कहा लग्न त्रिकोणेशु गुरुस्त्रिभागई विकल्प्य वर्षाणि वयोनुमाना, दृष्टांत के संदर्भ में कल्याण वर्मा के मतानुसार प्रश्न के अंशादि को साक्षात 2 से गुणा करके 5 का भाग देने से राश्यादि फल जन्मकालीन गुरु हो जाता है। फिर प्रश्नकर्ता की अवस्था के आधार पर हम 12-12 वर्षों की गणना से जातक का जन्म वर्ष ज्ञान जान सकते हैं। अतः समस्त जिज्ञासु शोधार्थी अथवा छात्रगण तुलनात्मक अध्ययन हेतु नष्ट जातक के संदर्भ में कल्याण वर्मा प्रणीत सारावली का अवलोकन भी कर सकते हैं। संप्रति आचार्य वराहमिहिर के मत को यदि हम देखें तो हमारे यहाँ ऋतुओं का निर्धारण करने के लिए भी दृष्टांत का निर्धारण किया गया है। प्रतिपादित रीति के अनुसार यदि प्रश्न लग्न सूर्य में हो तो जन्म काल ग्रीष्म ऋतु में, यदि चंद्र लग्न स्थित हो तो वर्षा ऋतु में, बृहस्पति लग्न यदि हो तो हेमंत ऋतु में, शुक्र लग्न यदि हो तो बसंत ऋतु में, शनि लग्न की स्थिति हो तो शिशिर ऋतु में जन्म कहना चाहिए। एकादि ग्रहों के लग्न में स्थित होने पर जो ग्रह बलवान होता है उसकी ऋतु में जन्म का निर्धारण करना चाहिए।
हमारे यहाँ ग्रहों की अवस्था के आधार पर क्रमशः हमारे यहाँ ऋतु का गठन भी किया गया है। आचार्य कहते हैं ग्रीष्मोर का लगने कथितास्तु शेषई अन्यान्यता ऋतुर्क चक्रार। आचार्य पराशर भी इस मत की पुष्टि करते हैं, कहते हैं मंद शुक्रार चंद्रारा जीवेर होरा दृक्काण पई ऋतव शिचराद्यस्तु ग्रीष्म ए वार कतो मता। आप ये जानते हैं मृगादि राशि द्वैभान योगा षडर तव स्यु शिशिरो बसंत। मकरादि क्रम से क्रमशः राशि राशि द्वय के संयोग से छह ऋतुएं होती हैं। अतः सूर्य क्रमशः ग्रीष्म ऋतु के अधिपति, हमारे यहाँ दृष्काण ग्रह यदि सूर्य है तो उसे ग्रीष्म का अधिपति दिया गया है, दृष्काण अधिपति यदि चंद्रमा है तो वह वर्षा के अधिपति है, यदि भौम है तो ग्रीष्म का अधिपति है, यदि बुध है तो शरद का अधिपति है, यदि बृहस्पति है तो हेमंत का अधिपति है, शुक्र होने पर बसंत एवं शनि दृष्काणाधिपति होने पर शिशिर ऋतु का जन्म कहना चाहिए। यहां पर समस्या कब आती है, जब अयन निर्धारण करते समय आपका अयन विपरीत आ जाए और ऋतु अयन आ जाए, भिन्न आ जाए। अर्थात अगर अयन आपका उत्तरायण आए या अयन आपका दक्षिणायन आए और ऋतु वैसा आ जाए जिसका उस अयन से कोई संबंध न हो, क्योंकि अयन षाणमासिक होता है और ऋतु प्रत्येक दो मास की होती है, अतः उत्तरायण के छह महीनों में ऐसी कोई ऋतु आ जाए, मकर कुंभ मीन मेष वृष मिथुन सूर्य के रहने पर ऐसी किसी ऋतु का ज्ञान हो जाए जो ऋतु दक्षिणायन में आती हो, तो ऐसी अवस्था में हमें परस्पर विरुद्ध स्थिति होने पर मकर राशि गत सूर्य के संक्रांत होने पर शिशु का ऋतु का प्रारंभ होता है, परंतु ऋतु साधन में शिशिर प्राप्त न होने पर हमें परस्पर व्यत्यास की स्थिति बन जाती है। अतः ऐसी व्यवस्था के समाधान हेतु आचार्य कहते हैं कि शुक्र मंगल व शनिश्चर के साथ क्रमशः ऋतु का हमें निर्धारण करना चाहिए। उदाहरणार्थ क्रमशः इनका परिवर्तन हम शुक्र मंगल व शनिश्चर के साथ कर सकते हैं। यथा नष्ट जातक का विचार करते समय यदि उत्तरायण में वर्षा शरद या हेमंत ऋतु आती हो जो कि गोलीय या भूगोलीय व्यवस्था से संभव नहीं है, परंतु उनके स्थान पर हमें क्रमशः व्यत्यास रीति से बसंत ग्रीष्म एवं शिशिर ऋतुओं का समावेश करना चाहिए। अर्थात वर्षा के स्थान पर बसंत, शरद के स्थान पर ग्रीष्म और हेमंत के स्थान पर शिशिर ऋतुओं का विन्यास करना चाहिए। दृष्काण के पांच पांच अंशों को भाग मानकर दृष्काण के पूर्वार्ध से ऋतु एवं उत्तरार्ध से हम उसके उत्तरार्ध का ज्ञान करते हैं। अतः ऋतु के ज्ञान की अन्य विधाओं की चर्चा हम इस अध्याय के द्वितीय भाग में करेंगे। संप्रति हम प्रथम भाग को यहीं विराम देते हैं। धन्यवाद।